Hello students, we learn the chapter number 2, number 1. In this lecture, we solve the problem set number 5. In problem set number 5, question number 1, write the place value of the underlined digit. Write the place value of the underlined digit. Underlined digit means, ज्याच्या खाली अंडरलाईन केली नंबर मध्ये ज्या अंकाच्या खाली अंडरलाईन केली त्याची काय करायची आपल्याला प्लेस व्हॅल्यू लिहायची. एग्जांपल नंबर 1 78,95,210. इन दिस नंबर अंडरलाईन डिजिट इज 7. अंडरलाईन डिजिट इज 7. देयरफॉर राइट डाउन द प्लेस व्हॅल्यू ऑफ अंडरलाईन डिजिट 7. देयरफॉर द प्लेस व्हॅल्यू ऑफ अंडरलाईन डिजिट 7. When we write the place value, of underlined digit, then we first find the place of digit. So, counting the unit place, right to left, unit place, 10 place, 100 place, 1000 place, 10,000 place, lakh place and 10 lakh place. The place of 7 is 10 lakh. Therefore, the place value of 7 is 70 lakh. The place of 10 lakh. 10 lakh se thikani 7 asil, to 70 lakh. 6 asil, to 60 lakh. 2 asil, 20 lakh. 1, 10 lakh. Understand? Manje 10 lakh place ja thikani ahe. 10 lakh. Mag 10 lakh. 2 asil, 20 lakh. 3, 30 lakh. 4, 40 lakh. 5, 50 lakh. 6, 60 lakh. Ata ya thikani ka hai 7 hai. The place of value of 7 is equal to 70 lakh. Understand? Next example, 14,95,210. In this number, underlined digit is 4. Therefore, write down the place value of 4. When we write down the place value of 4, come first we counting the place of 4. Therefore, counting from unit place, 10 place, 100 place, 1000 place, 10,000 place and lakh place. The place of 4 is lakh place. How many lakh? 4 lakh. Digit kolta ita? 4. Therefore, how many lakh? 4 lakh. Therefore, the place value of underlined digit 4 is equal to 4 lakh. Understand? Question number 1. Example number 1 and 2. Apan yaki jane solve kelle. Rahilele example tumhi ap tumche notebook madhe sodvayche. Samajla? Question number 2. Write the numbers in their expanded form. म्हणजे नंबर जो दिलेला आहे तो कसा लिहायचा तुम्हाला एक्सपांडेड फॉर्म मध्ये तो नंबर लिहायचा. एक्सपांडेड फॉर्म मीन्स इन मराठी विस्तारित रूप. एक्झाम्पल नंबर 1 56,43,250. राईट दिस नंबर इन देअर एक्सपांडेड फॉर्म. When we write the number expanded form, we learn last period, expanded form. When we write the number in their expanded form, it means the place value of each digit write down in the addition form but left to right. So, left digit is 5. The place of 5 is 10 lakh place. Therefore, the place value of 5 is 50 lakh. 50 lakh plus the place of 6 is lakh place. Therefore, this value of 6 is 6 lakh plus 6 lakh. Then find the place of 4. Place of 4 is 10,000 place. Therefore, its value is 40,000. Then digit 3. Its place is 1000 place. Therefore, its value is 3000. So the place of 2, 100 place, its value is 200. 100 place hai, 100. 100 se thikani 1 asel, 100 value. 2 asel, 200. 2 multiply by 100 kare. 3, 300, 4, 400, 5, 500, 6, 600, 7, 700, 8, 800. Understand? 100 place hai, monon kai kala 200. Then 1, the place of 1 is 10 place, its value is 10 plus the place of 5 in its place, therefore its value is 5. Therefore, the place value of this number, in this number, the place value of each digit write on the addition form. This is the expanded form. 50 lakh plus 6 lakh plus 40,000 plus 3,000 plus 200 plus 10 plus 5. Understand?
आता याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 मध्ये देखील आहे एक्झाम्पल, तुम्ही काय करायचे नोटबुक मध्ये सोडवायचे. समजलं का सरांना? नेक्स्ट क्वेश्चन आहे, राइट द प्लेस नेम एंड प्लेस वैल्यू ऑफ ईच डिजिट इन द फॉलोइंग नंबर्स. नेक्स्ट क्वेश्चनचा मीनिंग समजलं सरांना? राइट द प्लेस नेम एंड प्लेस वैल्यू ऑफ ईच डिजिट इन द फॉलोइंग नंबर्स. म्हणजे गिवन नंबर मध्ये प्रत्येक डिजिटचं काय करायचं? प्लेस नेम लिहायचं. प्लेस नेम कोणतं प्लेस आहे त्या ठिकाणी, आणि प्लेस नेम लिहिल्यानंतर पुन्हा काय करायची? त्याची प्लेस व्हॅल्यू लिहायची. लास्ट पिरियडला आपण शिकलो होतं. सो एक्झाम्पल नंबर 1, 35,705. इन दिस नंबर राईट द प्लेस ऑफ इच डिजिट अँड राईट द प्लेस व्हॅल्यू ऑफ इच डिजिट. सो इन द टेबल डिजिट प्लेस नेम अँड प्लेस व्हॅल्यू टेबल तयार करायचं. त्यामध्ये काय करायचं? डिजिट फर्स्ट कॉलम आहे डिजिट, सेकंड कॉलम प्लेस नेम अँड थर्ड कॉलम प्लेस व्हॅल्यू. आता फर्स्ट डिजिट आहे 3, लेफ्ट साईडचं डिजिट बघायचं 3. राईट डाऊन द 3 डिजिट इज प्लेस काउंटिंग द फ्रॉम युनिट प्लेस 10 प्लेस 100 प्लेस 1000 प्लेस 10,000 प्लेस. द प्लेस ऑफ 3 इज 10,000 प्लेस, देअर फॉर राईट डाऊन द प्लेस नेम 10,000. देन व्हॅल्यू 3 10,000 प्लेस आहे म्हणून व्हॅल्यू काय येणार आहे? 30,000. लक्षात आलं का? 10,000 3 आहे म्हणून 30,000, 4 असेल 40,000, 5 असेल 50,000, 6 असेल 60,000, 7 70,000, 8,000, 9,000. अंडरस्टँड? देन नेक्स्ट डिजिट 5, फर्स्ट राईट द प्लेस नेम युनिट प्लेस 10 प्लेस 100 प्लेस 1000 प्लेस. द प्लेस ऑफ 5 इज 1000 प्लेस, देअर फॉर राईट डाऊन द प्लेस नेम थाउजंड अँड व्हॅल्यू 1000 प्लेस आहे म्हणून काय येणार? हाऊ मेनी थाउजंड? 5,000. डिजिट कोणता आहे? 5 म्हणून 5,000. हाऊ मेनी थाउजंड? 5,000. 4 असेल प्लेस 1000 प्लेसला 4,000, 3 असेल 3,000. अंडरस्टँड? देन नेक्स्ट डिजिट आहे 7, द प्लेस नेम ऑफ 7 इज युनिट प्लेस 10 प्लेस 100 प्लेस. प्लेस नेम ऑफ 7 इज 100 प्लेस, देअर फॉर राईट डाऊन हंड्रेड्स अँड हाऊ मेनी हंड्रेड्स? डिजिट इज 7, देअर फॉर 700. 6 असेल तर 600. आता या ठिकाणी डिजिट कोणता आहे? 7 आहे. प्लेस नेम आहे 100, देअर फॉर प्लेस व्हॅल्यू इज 700. नेक्स्ट डिजिट 0, द प्लेस ऑफ 0 डिजिट प्लेस 10 प्लेस युनिट प्लेस 10 प्लेस. 10 प्लेस मीन्स 10 व्हॅल्यू. 2 असेल 20, 3 असेल 30, 4 असेल 40, परंतु या ठिकाणी काय? 0, देअर फॉर इट्स व्हॅल्यू इज 0. वी लर्न इन लास्ट पिरियड द 0 डिजिट राईट इन एनी अदर प्लेस. युनिट प्लेसला असेल 0 व्हॅल्यू, 10 प्लेस 0 व्हॅल्यू, 100 प्लेसला असेल 0 व्हॅल्यू, 10 लॅक प्लेसला असेल 0 व्हॅल्यू. म्हणजे कुठल्याही प्लेसला जर 0 डिजिट आलं तर त्याची व्हॅल्यू काय देणार? 0 देणार आहे. लक्षात आलं का सर्वांच्या? नेक्स्ट डिजिट आहे 5, राईट द प्लेस नेम ऑफ 5. 5 नेम प्लेस नेम इज युनिट प्लेस, दॅट वर व्हॅल्यू इज 5. समजलं सर्वांना? आता हेच मराठीमध्ये सांगते, ज्याला कोणा लक्षात येत नसेल ते बघा. युनिट प्लेस म्हणजे एकक, 10 प्लेस मीन्स दशक, ह्या नंबरमध्ये सांगते 56,43,250. प्लेस व्हॅल्यू लिहायच्यात, कसे लिहायच्या? ज्यांच्या कोणाच्या लक्षात आलं नाही इंग्लिशमध्ये ते मराठीमध्ये बघा. युनिट प्लेस आहे, युनिट प्लेस म्हणजे एकक, 1 लक्षात येते का? 1. मग आता युनिट प्लेसला कुठलंही डिजिट असेल तर त्याची व्हॅल्यू काय घेणार आहे? 30 डिजिट. इट्स व्हॅल्यू इज नंबर इट सेल्फ, म्हणजे 30 संख्या. आता युनिट प्लेसला 5 आहे, व्हॅल्यू काय येणार आहे? प्लेस व्हॅल्यू 5 येणार आहे, आणि प्लेस नेम युनिट प्लेस येणार आहे. युनिट प्लेस मीन्स एक. आता युनिट प्लेसला 3 असेल, व्हॅल्यू काय येणार आहे? म्हणजे स्थानिक किंमत काय येणार आहे? प्लेस व्हॅल्यू मीन्स स्थानिक किंमत, 3 येणार आहे. 4 असेल युनिट प्लेसला, युनिट प्लेसला 4 असेल तर त्याची व्हॅल्यू देखील काय येणार आहे? 4च येणार आहे. लक्षात आलं का? म्हणजे युनिट प्लेस मीन्स एकक, म्हणजे एकक स्थानी जर कुठलाही अंक असेल तर त्याची किंमत ही 30 संख्या असते. नेक्स्ट 10 प्लेस, 10 प्लेस मीन्स दशक, लक्षात येते का? दशक, दशक मीन्स 10, 10. अंडरस्टँड? मग 10 प्लेसला तिथं 1 आहे म्हणजे त्याची व्हॅल्यू काय येणार आहे? 10 येणार. 2 असेल तर त्याची व्हॅल्यू काय येणार आहे? मल्टिपल्स ऑफ 10 मध्ये करायचं, 2 मल्टिप्लाय बाय 10, 20 येणार. 3 असेल युनिट 10 प्लेसला, दशक प्लेसला, दशक स्थानी 3 असेल तर त्याची व्हॅल्यू काय येणार आहे? 30, 30. लक्षात आलं का? 4 असेल 40, 5 50, 6 60. समजलं का? म्हणजे दशक स्थानची किंमत काय येणार? 10 पटीमध्ये वाढणार, 10 आहे आता या ठिकाणी. दशक म्हणजे 10, 2 असेल 2 मल्टिप्लाय बाय 10 करायचं 20, 3 असेल 3 मल्टिप्लाय बाय 10
30 समझ लो। नेक्स्ट प्लेस है हंड्रेड प्लेस। हंड्रेड प्लेस मीन्स इन मराठी शतक। कोणतं स्थान? शतस्थान। शतक मीन्स शंभर, लक्षात आहे? शतक मीन्स शंभर। मग आता या ठिकाणी डिजिट कोणता आहे? टू डिजिट आहे, म्हणजे व्हॅल्यू काय येणार आहे? 200, 200, लक्षात आलं का? शतक शंभर। आता शंभर एक असेल तर शंभर, दोन असेल तर 200, तीन असेल 300, चार असेल 400, पाच असेल 500, म्हणजे किती डिजिट झाले त्याच्यावर झाले? टू, किती झिरो झाले त्याच्यावर? 200 झाले, लक्षात आलं का? शतक सांगा पुन्हा। शतक झाल्यानंतर कोणतं असतं? थाउजंड प्लेस। थाउजंड प्लेस मीन्स सहस्र स्थान, म्हणजे हजार स्थान मराठीमध्ये, लक्षात आलं का? मग आता ह्या ठिकाणी कोणतं आहे बघायचं? थ्री आहे, म्हणजे 3000। फोर असेल 4000, फाईव्ह असेल 5000, समजलं? सिक्स असेल 6000, लक्षात आलं का? म्हणजे थाउजंड प्लेसला, म्हणजे हजार स्थानी जी संख्या आहे तेवढे हजार, इथं 3 आहे म्हणून 3000, लक्षात आलं? म्हणजे थाउजंड प्लेस जर असेल तर त्याच्यावर किती शून्य झाले? 1, 2, 3 शून्य झाले, लक्षात आलं? पुन्हा थाउजंड नंतर कोणतं असतं? 10000। 10000 मीन्स इन मराठी 10000। कोण किती? 10000। 10000 म्हणजे एकवर किती शून्य झाले? 4 शून्य, कळलं? एकवर किती शून्य झाले? 4 शून्य। मग आता या ठिकाणी कोणता अंक आहे? डिजिट कोणता आहे? 4 आहे, म्हणजे त्याची व्हॅल्यू किती झाली? 40000। 3 असेल तर 30000, 6 असेल 60000, 9 असेल 90000, अंडरस्टँड? नेक्स्ट आहे लॅक प्लेस। लॅक प्लेस मीन्स इन मराठी लाख, लक्ष म्हणतो बघ, लाख किंवा लक्ष। मग आता या ठिकाणी बघायचं किती आहे? आता हे लाख, लाख म्हणजे 1 लॅक, स्मॉलेस्ट डिजिट 1 लॅक। मग स्मॉलेस्ट कोणतं डिजिट येते? 6 डिजिट येते। 1 लॅक म्हटल्यानंतर त्याच्यावर किती झिरो असतात? 5 झिरो असतात, लक्षात ठेवायचे। 1 वर किती झिरो असतात? 5 झिरो असतात, 1 लॅक। आता या ठिकाणी 6 डिजिट आहे म्हणजे 6 लॅक, 5 असेल तर 5 लॅक्स, 7 असेल तर 7 लॅक, 8 असेल डिजिट तर 8 लॅक, समजलं? म्हणजे जेवढं डिजिट आहे तेवढं लॅक, कळलं का? म्हणजे जी संख्या आहे त्याच्यापुढे किती शून्य द्यायचे? 5 शून्य द्यायचे, म्हणजे लॅक प्लेस झालं। आता या ठिकाणी 10 लॅक प्लेस आहे, अंडरस्टँड? 10 लॅक, 10 लॅक्स मीन्स इन मराठी दशलक्ष। काय म्हणतो आपण? दशलक्ष। दशलक्ष म्हटल्यानंतर काय झालं? दशलक्ष, 10 लॅक इज स्मॉलेस्ट 7 डिजिट नंबर झाला। मग किती झिरो झाले त्याच्यावर 10 लॅक म्हणल्यानंतर? 1, 2, 3, 4, 5, 6 किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6 झिरो झाले त्याच्यावर 10 लॅक म्हणल्यानंतर, 1 वर। आता या ठिकाणी 5 आहे डिजिट, म्हणजे किती लॅक झाले मग? 50 लॅक झाले। 4 असेल तर 40 लॅक, 6 असेल 60 लॅक, 7 असेल 70 लॅक, अंडरस्टँड? समजलं सगळ्यांना? संख्या ही वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे। हा प्रॉब्लेम सेट मधला कोणती क्वेश्चन झाले? 1, 2, 3 क्वेश्चन झाले। आता 4 क्वेश्चन राहिला, तेवढं आपल्याला पाहायचं आहे। हा लिहून राईट डाऊन दिस इन युअर नोटबुक। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4। द एक्सपांडेड फॉर्म ऑफ द नंबर इज गिवन, राईट द नंबर। एक्सपांडेड फॉर्म, एक्झाम्पल नंबर 1, एक्सपांडेड फॉर्म इज गिवन अँड देन राईट द नंबर, राईट द टोटल नंबर, विच नंबर फ्रॉम द एक्सपांडेड फॉर्म, अंडरस्टँड? म्हणजे एक्सपांडेड फॉर्म दिलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं? संख्या घ्यायची, क्वेश्चनचा अर्थ लक्षात आला का सर्वांच्या? फर्स्ट एक्झाम्पल नंबर 1, 60000 प्लस 4000 प्लस 600 प्लस 70 प्लस 9, दीज आर द एक्सपांडेड फॉर्म। फ्रॉम दिस एक्सपांडेड फॉर्म वी राईट द नंबर। फर्स्ट वी फाइंड हाउ मेनी प्लेस, इन एट प्लेस दिले आहे, 10 प्लेस आहे, 100 प्लेस, 1000 प्लेस, 10000 प्लेस, 6 डिजिटेड 10000 प्लेस, 4000 प्लेस, 6 डिजिटेड 600 प्लेस, 7 10 प्लेस अँड 9 इन इट प्लेस। इट मीन्स 10000, 1000, 10s अँड इनिट्स, म्हणजे गिवन प्लेसेस। देअर फॉर टोटल नंबर फॉर्म 64679, अंडरस्टँड? 60000 आणि 4000 आहे, दोन्हीचं ॲडिशन करायचं। 60000 प्लस 4000 काय होणार आहे? 64000। नेक्स्ट 600 आणि इनिट प्लेस आणि 10 प्लेस ॲडिशन करून घ्यायचं, 70 प्लस 9 79, अंडरस्टँड? नेक्स्ट एक्झाम्पल, 9 लॅक प्लस 20000 प्लस 7000 प्लस 800 प्लस 5 मीन्स
लैक प्लस दिले, लैक प्लस नंतर कोणता आहे, 10,000 प्लस दिले, नंतर 1,000 प्लस दिले, नंतर 100 प्लस दिले, आणि 100 प्लस नंतर कोणता असला पाहिजे, 10 प्लस असला पाहिजे, परंतु या ठिकाणी 10 प्लस दिलेला नाही, देयर इज नो 10 प्लस, देयरफॉर राइट डाउन द झिरो ऑफ दिस 10 प्लस अँड इनिट प्लस, इनिट प्लस गिवन देयर, देयरफॉर नंबर इज 9 लाख 20,000 प्लस 7,000 27,000 9 लाख 27,000 हाउ मेनी 100 800 800 आता इन 10 प्लस देयर इज नो 10 प्लस देयरफॉर राइट डाउन द झिरो ऑफ दिस 10 प्लस 0 अँड इनिट प्लस 5 देयरफॉर नंबर फॉर 9,27,805 अंडरस्टँड नीट समजून घ्या या ठिकाणी हे एक्झाम्पल 9 लाख एक्सपांडेड फॉर्म इज 9 एक्सपांडेड फॉर्म मध्ये बघा 9 लाख प्लस 20,000 प्लस 7,000 प्लस 800 प्लस 5 हाउ मेनी प्लेसेस आर गिवन लाख प्लेस 10,000 प्लेस 1,000 प्लेस 100 प्लेस and init place. Which places is not given? 10 place. 10 place is not given. Starting from 9 lakh. 9 lakh पासून स्टार्टिंग झालेलं आहे. 9 lakh नंतर 10,000 असतं आहे 10,000. नंतर 1,000 प्लेस असतं आहे 1,000. नंतर 100 प्लेस आहे लेफ्ट साईड कडून बघायचं आपण. 100 प्लेस नंतर कोणा 10 प्लेस असतं. देर इज नो 10 प्लेस. देअर फॉर राईट डाऊन द झिरो ऑफ दिस 10 प्लेस. देअर फॉर नंबर फॉर 9,27,805 अंडरस्टँड 9 लाख लिहिलं 9 लाख 10,000 आणि 1,000 प्लस ॲडिशन करून लिहायचं 20,000 प्लस 7,000 हाऊ मेनी 1,000 27,000 आणि 805 लिहिले त्या ठिकाणी 10 प्लस नाही दिलेलं आपल्याला म्हणून त्या ठिकाणी काय केलेलं आहे 0 डिजिट लिहिलेलं आहे नेक्स्ट एक्झाम्पल 80 लाख एक्सपांडेड फॉर्म आर इज 80 लाख प्लस 50,000 प्लस 1,000 प्लस 600 प्लस 9 एक्सपांडेड फॉर्ममध्ये काय दिले बघा आपल्याला 80 लाख म्हणजे 10 लाख प्लस दिले नंतर 10 लाख नंतर लाईट लेफ्ट टू राईट बघायचं आपण 10 लाख नंतर कोणतं असलं पाहिजे प्लेस लॅक प्लेस असलं पाहिजे देर इज नो लॅक प्लेस देअर फॉर राईट डाऊन द झिरो ऑफ लॅक प्लेस देन 10,000 प्लेस 1,000 प्लेस 100 प्लेस देर इज नो 10 प्लेस देअर फॉर राईट डाऊन द झिरो ऑफ दिस 10 प्लेस अँड गिवन इनिट प्लेस म्हणजे काय दिलेलं आहे आपल्याला 10 लाख प्लेस दिलेलं आहे 10,000 प्लेस दिलेलं आहे 1,000 प्लेस दिलेलं आहे 100 प्लेस दिलेलं आहे आणि इनिट प्लेस दिलेलं आहे म्हणजे देर इज नो लॅक प्लेस अँड 10 प्लेस देअर फॉर राईट डाऊन द झिरो ऑफ दिस लॅक प्लेस अँड 10 प्लेस देअर फॉर नंबर फॉर 80 लाख 50,000 आहे तर आणि 1,000 आहे 50,000 आणि 1,000 काय होणार आहे 51,609 अंडरस्टँड 80 लाख लॅक प्लेस नाही म्हणजे या ठिकाणी 10 लाखसाठी 1 झालं लॅकसाठी 0 झालं पुन्हा 51,609 10 प्लेस देर इज नो 10 प्लेस देर फोर राईट डाऊन द झिरो 10 प्लेस देर फोर नंबर फॉर्म फ्रॉम दिस एक्सपांडेड फॉर्म 80,51,609 फिनिश दिस क्वेश्चन इज फिनिश आता या ठिकाणी राहिले जे एक्झाम्पल आहेत ते तुम्ही नोटबुकमध्ये सोडवायचं म्हणजे पूर्ण प्रॉब्लेम सेट 5 सॉल्व इन युअर नोटबुक